विद्यार्थी मित्रांनो, या भागामध्ये आपण ट्रेसिंग टेक्निक्स म्हणजे आरेखन कागदाच्या मदतीने चित्र छापायचं कसं हे पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या आधीच्या भागामध्ये एकदम सोपे आकार एकदम सोप्या पद्धतीने बेसिक लेवलने कशा पद्धतीने ते ट्रेस करायचे छापायचे हे आपण पाहिलेलं आहे. या दुसऱ्या भागामध्ये समांगी आकार कसे काढायचे हे आपण पाहणार आहोत. एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेसाठी आजचा हा एपिसोड अत्यंत उपयोगाचा ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेतील तिसरा पेपर डिझाईन संकल्पचित्र नक्षीकाम. इंटरमिजिएटच्या डेकोरेटिव्ह डिझाईनसाठी तुम्हाला आजचा हा व्हिडिओ खूप उपयोगाचा ठरणार आहे. तिथे तुम्हाला या पद्धतीचं ट्रेसिंग करावं लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या डिझाईन या विषयासाठी अनुरेखन कागद वापरायला आपल्याला परवानगी असते. ट्रेसिंग पेपर वापरायला आपल्याला परमिशन असते. चला तर मग सुरुवात करूया. पहा विद्यार्थी मित्रांनो, समोर मी एक चौरस घेतलेला आहे. ज्यावेळेस तुम्हाला फरशीसाठी डिझाईन करायचं, एखाद्या चौरसामध्ये डिझाईन करायचं आणि ते डिझाईन सिमिलर करायचं, अशा वेळेस या ट्रेस पेपरचा इथे उपयोग कसा करायचा हे आपण इथे पाहत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, काही वेळेस तुम्हाला इथे सर्कल काढावे लागेल, काही वेळेस आयत घ्यावा लागेल, काही वेळेस त्रिकोण घ्यावा लागेल. अशा वेळेस तुम्हाला याचा उपयोग चांगल्या पद्धतीने होणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या चौरसाच्या चारही बाजू समान मापाच्या आहेत. याचे मी या पद्धतीने समान 4 तुकडे केलेले आहेत, 4 भाग केलेले आहेत आणि याचे असे पुन्हा भाग केलेले आहेत, कर्ण काढलेले आहेत. तुम्हाला या स्क्वेअरमध्ये देखील डिझाईन काढून ते या पद्धतीने 4 ठिकाणी ट्रेस करता येईल किंवा मग या एवढ्या त्रिकोणामध्ये डिझाईन काढून ते तुम्हाला इकडे ट्रेस करता येईल आणि या चौरसातलं डिझाईन या 3 चौरसामध्ये ट्रेस करता येईल. आता आपण एक इथे आकार काढूया. अशा पद्धतीने मी हा आकार इथे काढलेला आहे. आता आपल्याला ट्रेस करायचा आहे. तर ट्रेस पेपर अशा पद्धतीने तुम्हाला मोठ्या साईज मध्ये मार्केटमध्ये स्टोअरमध्ये उपलब्ध होईल. त्यातील आपल्याला हवा तसा आकार कट करायचा आहे. हव्या त्या साईज मध्ये तो ट्रेस पेपर कट करायचा आहे. मी या साईज मध्ये तो ट्रेस पेपर कट केलाय. एकदम पातळ आणि शुभ्र असतो. पहा इथे मी त्यावर तो मांडलाय तर खालचा आकार मला एकदम स्पष्ट दिसतोय. पहा आता या पद्धतीने तो मांडायचा आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा पूर्ण स्क्वेअर काय करायचा आहे, मार्क करून घ्यायचा आहे, काढायचा आहे आणि नंतर हा आकार बिनचूक असा ट्रेस करायचा आहे. पेपर हलू द्यायचा नाही. पेपरनी जर जागा सोडली पुन्हा त्या आकारावर तो पेपर मॅच करायचा आहे. या अशा वेळेस गडबडून जायचं नाही. आता ही जी मध्य रेषा आहे ती देखील आपल्याला ट्रेस करायची आहे. ही रेषा पण ट्रेस करायची आहे आणि ही रेषा पण ट्रेस करायची आहे, कारण की त्या आकाराशी आपल्याला ती जुळवायची आहे. हा इथे या पद्धतीने रेषेवर या आकारावर अशी पेन्सिल आपल्याला घासायची आहे, कारण की खाली ती छापण्यासाठी. यानंतर हा आकार आपल्याला काय करायचा आहे, अशा पद्धतीने उलटा टाकायचा आहे. याशी तो जुळवायचा आहे. त्यासाठी ज्या मधल्या रेषा आहेत त्या काढणं आवश्यक आहे. या पद्धतीने काढायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता पाहूया आपण कसा आकार छापलाय या पद्धतीने. आता त्याला फायनल करून घेऊया. या पद्धतीने हा एक आकार आपण इथे सिमिलर समांगी अशा प्रकारात काढलेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हा पूर्ण आकार आपण जर इथे इथे आणि इथे 4 ठिकाणी जर ट्रेस केला तर एक सुंदर डिझाईन नक्षी तयार होणार आहे. ती कशी तयार होईल आता आपण ती पाहूया.
अशा पद्धतीने सगळ्या ठिकाणी आपण ट्रेसिंग करून डिझाईन पूर्ण केले. आता याला आपण फायनल करूया. पहा किती सुंदर डिझाईन तयार झालेला आहे. या ट्रेसिंग टेक्निकचा उपयोग केल्यामुळे हे सगळे आकार कसे आले आहेत, सारखे आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण आता ट्रेसिंग केलंय, पण चित्रात त्याचा उपयोग मी कशा पद्धतीने केलाय पहा. इथे तुम्हाला हे डिझाईन दिसतंय पहा. इथे मी ट्रेसिंग तंत्राचा उपयोग केलेला आहे. त्यानंतर हे चौकोनातलं डिझाईन, हे षटकोनातलं डिझाईन, असे वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही हे तंत्र वापरून डिझाईन करू शकता. फरशीसाठी पहा चौरसातलं डिझाईन. अशा पद्धतीने हे मी टेक्निक्स इथे वापरलेले आहेत. पहा हे देखील फरशीसाठी डिझाईन. म्हणजे या तंत्राचा तुम्ही इथे असा उपयोग करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, चित्रकला परीक्षेवर माझं जे पुस्तक आहे आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक, यामध्ये हा घटक मी तिथे शिकवत आहे. तिथे तुम्हाला वेगळ्या प्रकारचं डिझाईन पाहायला मिळेल. हे जे नक्षीकाम केलेलं आहे ते वेगळं असेल, परंतु वेगळं जरी असले तर ते ट्रेसिंगचं जे टेक्निक आहे ते सगळ्या ठिकाणी याच पद्धतीने वापरायचं आहे. सर्कल असो, आयत असो, त्रिकोण असो किंवा वेगळा कुठला आकार असो, या पद्धतीचं टेक्निक तुम्ही तिथे वापरायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की मला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा. थँक्यू.